त्याच्यामध्ये पाणी लागते, चवीपुरतं मीठ लागते, नंतर त्यांना भिजू घालायला लागते, मुरू द्यावं लागते. मुरल्यावर त्यांचे उंडे बनवावं लागते. उंडे बनवल्यावर त्याचे शेवड्या बनवावं लागते. त्याच्यामध्ये रवा पण लागते काय? हाच रवा आहे. ओके, पूर्ण कसलं बनलं आहे? रवा आणि काय काय असतं त्याच्यात? फक्त रवा. फक्त रवा, हां, रवा, पाणी, मीठ. मीठ. ओके, नंतर मग त्याला मुरू द्यायला लागते. ओके, किती वेळपर्यंत मुरवलं लागते? ते 2-3 घंटे. 3 घंटे. 2-3 घंटे. मग 2-3 घंटे मुरवल्यानंतर मग एवढं चांगलं बनते नाही? हां, एवढा चांगला रवा बनते. ओके, नंतर मग उंडा बनवावं लागते, त्याची मालिश करायला लागते उंड्याची. ओके मग शेवळ्या बनवावं लागते. ओके, नंतर शेवड्या म्हणजे ते जादूनी मग शेवया बनायला लागते हातानं. हो, हातावरच्या. तुम्हाला किती वेळ लागला शिकायला, म्हणजे किती वर्ष लागले शिकायला हे? आम्हाला लागले 5-6 वर्षे. आम्हाला 5-6 वर्षे लागले. हे म्हणजे ही कला शिकायला? हां, म्हणजे लहान बचपनापासून सवय आहे मला शेवळ्या. तुम्हाला किती वेळ लागला? मला पण लहानपासून सवय आहे शेवळ्या बनवायची. किती वर्ष लागले बनवायला, म्हणजे शिकायला? अशी करायची. किती वर्षाची? मी असं 10-12 वर्षाची. तेव्हापासून तुम्ही शिकताय? हां. तुम्हाला किती वेळ लागला शिकायला हे सर्व? मला जास्त दिवस लागले आणि पहिल्यांदा मला येत नव्हते. ओके आता यांचं पाहून शिकणं चालू आहे माझं. ओके, म्हणजे तुम्हाला साधारण 4 ते 5 वर्ष लागले असतील हां. किंवा त्यापेक्षा जास्त? नाही, तेवढंच लागले. आणि तुम्हाला?